रेनी डेन भुरग्याक मनाक दिलो आनंदाचो स्पर्श। सरस्वती विद्या केंद्रात अभिनव उपक्रम, खेळ, शिक्षण आणि पर्यावरण जागृतीचो सुंदर मेळ। कारवार पर्यावरणाची नैसर्गिक रचना, पावसाचे महत्त्व आणि पावसाच्या जीवनात उदकाच्या चक्राचो उपयोग भुरग्याक प्रत्यक्ष अनुभवांतल्यान कळूं जाय ह्या उद्देशान कुमट्याच्या कोकण एज्युकेशन ट्रस्टच्या सरस्वती विद्या केंद्रात लहान भुरग्यां खातीर रेनी डे हो अभिनव उपक्रम आयोजित केलो। फक्त पुस्तकातले शिक्षण न घेता अनुभवांतल्यान शिकूंक मेळूं जाय ह्या विचारान आयोजित केल्ल्या ह्या कार्यक्रमात आनंद, उत्साह आणि पर्यावरणाविषयी जागृतीचो सुंदर मेळ दिसून आयलो। रंगीबेरंगी कपडे घालून हातात सुंदर छत्र्या धरून भुरग्यांनी पावसाच्या गाण्यान तालार मनभर नाच केलो आणि शाळेचो परिसर आनंदान भरून गेलो। पावसाच्या सरी बरोबर भुरग्यांचो उत्साह पळोवन पालक आणि शिक्षक सुद्धा भारावून गेले। अशा उपक्रमामुळे भुरग्यांमदी पर्यावरणाविषयी प्रेम, निसर्गाची वळख आणि आनंदातल्यान शिकची सवय वाडटा अशें मत ह्या वेळार व्यक्त केले। आरोग्य मंत्री यूटी खादर हमगेल्या वाहनाक एक स्कूटीची धडक, स्कूटी चालक गंभीर जखमी। कारवार अंकोला तालुक्यातल्या वरदराज हॉटेला लागीं आरोग्य मंत्री यूटी खादर हमगेल्या एक्सोट गाडयेक एक स्कूटीची धडक जाली घटना घडली। ही दुर्घटना कारवारच्यान उडपी कडेन मंत्री खादर हेमका एक्सोट वयल्यान व्हरता आसतना घडली। अपघाताक अलगेरी हांचो संदीप नाईक हो स्कूटी चालक गंभीर जखमी जालो। घटनेनंतर स्वतः आरोग्य मंत्री यूटी खादर हेमी थांबून जखमीची विचारपूस केली आणि तात्काळ आस्पत्रेत दाखल करची सूचना स्थानिक पोलिसांक दिली। संदीप नाईक हांचेर अंकोला हेंगा आर्य मेडिकल आस्पत्रेत उपचार सुरू असून या प्रकरणाची नोंद अंकोला पोलीस ठाण्यात केली आसा। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। जेडीएसचे तिकीट मेळून जाल्यार अपक्ष म्हूण निवडणूक लढयतलो, आनंद असोटकरांच्या समर्थनात उदय भोईचो इशारो। कारवार येवच्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री आनंद असोटीकर हांका विधानसभा मतदारसंघातल्यान जेडीएसचे तिकीट मेळून जाल्यार ते पक्ष सोडून अपक्ष उमेदवार म्हूण निवडणूक लढयतले अशें जेडीएसचे जिल्हा प्रवक्ते उदय भूमी हांणी सांगले। शहरातल्या पत्रकार भवनात जाल्ल्या पत्रकार परिशदेत उलयतना तेमी सांगले की भाजप नेते जगदीश नायक मोक्ता हांका आनंद असोटीकर हांचेर टिका करचे कसलोच नैतीक अधिकार ना। फाटल्या 2 विधानसभा निवडणुकांत मोक्ता प्रतिनिधित्व करच्या भागातूच भाजपाक कमी मत मेळिल्ली आसात असो तेमी थेट आरोप केलो। आनंद असोटीकर हेमी व्यावसायिक कामात व्यस्त असले तरी वेळोवेळी मतदारसंघात भेट दिवन कार्यकर्त्यांक मेळती आसात। या वेळार तेमी पहिले जेडीएस कडे तिकीट मागतले, जर पक्षात तिकीट न दिल्यार अपक्ष उमेदवार म्हूण रिंगणात उतरतले अशें तेमी स्पश्ट केले। भाजपान रुपाली नाईक हेमका तिकीट दिली तरी आमकां कसलीच हरकत ना, पूण जगदीश नायक मोक्ता हेमी दुसऱ्याचेर टिका करचे पहिले आपलो राजकीय इतिहास लक्षात घेवचो असो टोमणो उदय भूमी हेमी मारलो। आनंद असोटीकर हेमचेर सातत्यान आरोप करचे मोक्ता हेमी बंद करचे ना जाल्यार तांचो राजकीय इतिहास जनतेसमोर उघड करतलो असो इशारो उदय भूमी हेमी दिलो।
शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात अतिवृष्टी आणि दुष्काळाच्या निमित्तानं आढावा बैठक. कारवार. शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्यमंत्री UT खादर यांनी अतिवृष्टी आणि दुष्काळाच्या निमित्तानं अधिकाऱ्याबरोबर आढावा बैठक घेतली. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत सापडलेल्या लोकांना फाटल्यानं राज्य सरकार ठामपणान उभी असा. संकटग्रस्तांक लागची मदत, नुकसान भरपाई आणि मानसिक धीर देऊन त्यांचे जीवन परत सुरळीत करच्याक सरकार पूर्ण प्रयत्न करतले असे त्यांनी आश्वासन दिले. तसेच नैसर्गिक आपत्तीबरोबर मानवनिर्मित कामामुळे लोकांक जावचे त्रास थांबवच्याक संबंधित अधिकाऱ्याक कडक आणि तात्काळ उपाययोजना करची सूचना दिल्यात असे त्यांनी सांगले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. प्रचंड वाऱ्यामुळे समुद्र खवळला. धोक्याची पर्वा न करता पर्यटकाली सेल्फी आणि समुद्रात मस्ती. कारवार. गोकर्णात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार वारो आणि उंच लाटामुळे गोकर्णात समुद्रकिनारे पुऱ्या प्रमाणात उदकासकल गेल्ले आसात. समुद्रान रौद्र रूप धारण केले तरी बरेच पर्यटकांनी धोक्याची पर्वा न करता समुद्रात उतरून मौजमजा केली. तर काही जणांनी सेल्फी आणि छायाचित्रांकान आपलो वेळ घालयलो. सुट्टीचो दिवस आशिल्ल्यान गोकर्णात पर्यटकांची मोठी गर्दी आशिल्ली. मुसळधार पावस, प्रचंड वारो आणि उंच उसळच्या लाटाकडे दुर्लक्ष करून बरेच जण समुद्रात उतरलेल्यान जिवितास धोका निर्माण झाला. पर्यटकांक सुरक्षित अंतराचेर दवरसाठी आणि उदकात उच्चाक थांबवसाठी जीवरक्षक कर्मचाऱ्यांक मोठी कसरत करची पडली. ओम बीच वाठारात काही पर्यटक समुद्र किनाऱ्यावयल्या खडकाचेर चढून सेल्फी काढताना दिसले. वारंवार सूचना दिवन सुद्धा अनेक धोकादायक जाग्यार वयचे सुरूच आशिल्ले. ह्या कारणान ह्या भागात सुरक्षण कुंपण उभारून पर्यटकांच्या प्रवेशाचेर निर्बंध घालचे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. कुडले बीच, मुख्य समुद्र किनारो आणि दुबन शशी परिसरात समुद्राचे रौद्ररम्य दृश्य पळोवसाठी स्थानिकांसह पर्यटकांनी मोठी गर्दी केली. बरेच जणांनी या दृश्याचे मोबाईलात चित्रीकरण करून सामाजिक माध्यमांचेर शेअर केले आसात. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात.
ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.